Hello students, welcome to my online classes. Today we are going to learn the first topic of standard 9. The name of the chapter is Basic Concept in Geometry, and first of all we'll see the basic concepts that are required for this chapter. The basic concepts that we have studied in the previous standards, they are point, line and plane. So let us learn the concept in some more detail. So what is a point? We do not define a point and a line and a plane, but we understand the point as the pointed end of an sharp object like a pin or a needle. Means suppose that we have the pointed object like the pen, pencil or needle, then the pointed end of such sharp object is known as a point. Then what is a line? Lines and planes are set of points, and a line is we understand the line as the edge of an object like a box or scale or the straight objects like a rod. And the flat surface of an object like the table or blackboard can be considered as a plane. म्हणजे आपल्याला जर पॉइंट, लाईन आणि प्लेन ह्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर आपण त्यांची अशी डेफिनेशन अशी काही करत नाही, तर आपण काही काही गोष्टी ह्या समजून घेतो. जसे की आपल्याजवळ एखादा पॉइंटेड ऑब्जेक्ट आहे, जसे की आपल्याजवळ एखादी पिन किंवा टाचणी आहे किंवा एखादी सुई, निडल आहे, तर त्या सुईच्या किंवा त्या टाचणीच्या टोकाला आपण पॉइंट असं म्हणतो. तर समजा आपल्याजवळ पेन पेन्सिल असेल आणि जर ती पेन पेन्सिल आपण एखाद्या बोर्डवर किंवा पेपरवर ठेवली आणि नंतर आपण जर त्याला असं मार्क केलं तर अशा टाईपची जे काही जॉमेट्रिकल फिगर आपल्याला मिळते त्याला आपण पॉइंट म्हणतो आणि मग त्याला आपण लेबल करतो, पॉइंट ए, पॉइंट बी असं आपण त्याला म्हणतो. तर या पॉइंटला काही डायमेन्शन्स वगैरे नसतात, लांबी, रुंदी, उंची, खोली, जाडी असं काही नसतं. त्यानंतर लाईन काय आहे? व्हॉट इज अ लाईन? द लाईन अँड द प्लेन्स आर द सेट ऑफ पॉइंट. म्हणजे एक लाईन असो किंवा एक प्लेन असो, व्हॉट आर लाईन अँड प्लेन? दे आर सेट ऑफ पॉइंट्स. म्हणजे ते पॉइंटचं कलेक्शन आहे. मग हे पॉइंटचं कलेक्शन आहे म्हणजे ही काही त्याची डेफिनेशन नाहीये, पण आपण एखादी रेषा कशी समजून घेतो तर लाईन कॅन बी कन्सिडर्ड ॲज एज ऑफ अन ऑब्जेक्ट. म्हणजे एखादी वस्तू जर असेल तर त्या वस्तूच्या कडेला किंवा त्याची जी बॉर्डर असते तिची त्या बॉर्डरला आपण ते आपण लाईन आहे असं आपण म्हणतो. किंवा समजा आपल्याजवळ एखादा रॉड असेल किंवा स्केलचा एखादा स्केल सारखी जर का एखादी स्ट्रेट ऑब्जेक्ट असेल तर त्या स्ट्रेट ऑब्जेक्टचे जे काही बॉर्डर असते त्याला आपण म्हणतो लाईन, किंवा ते आपण असं समजतो की ती एक लाईन आहे. आणि व्हॉट इज अ प्लेन? म्हणजे आपण त्याला म्हणतो प्रतल असं त्याला म्हणतात. तर व्हॉट इज अ प्लेन? अ फ्लॅट सरफेस ऑफ अन ऑब्जेक्ट कॅन बी कन्सिडर्ड ॲज अ प्लेन. म्हणजे एखादा कागद आहे किंवा वहीचा कागद असो किंवा टेबलचा पृष्ठभाग असो किंवा बोर्डचा पृष्ठभाग असेल, तर अशा टाईपचे जे फ्लॅट ऑब्जेक्ट असतात त्याला आपण प्लेन म्हणतो. प्लेन हा काही ओबड धोबड असा खालीवर असलेला पृष्ठभाग नसतो, तर प्लेन म्हणजे एक असा फ्लॅट सरफेस आहे, या फ्लॅट सरफेसला आपण प्लेन म्हणतो. तर असे हे पॉइंट, लाईन आणि प्लेन या बेसिक कन्सेप्ट आहेत ज्या आपल्याला या चॅप्टर मध्ये आवश्यक आहे. आता आपण पाहूयात की व्हॉट आर द कोऑर्डिनेट्स ऑफ अ पॉइंट अँड द डिस्टन्स. म्हणजे कोऑर्डिनेट कशाला म्हणायचं आणि डिस्टन्स कशाला म्हणायचं. तर फॉर दॅट वी शुड ड्रॉ अ नंबर लाईन. Number line, we know that a line on which numbers are indicated is known as a number line. So this is a number line with origin O or point 0. Then the positive numbers are written on the right hand side and the negative numbers are indicated on the left hand side. Such type of line on which numbers are indicated is known as a number line. आणि या नंबर लाईनचं एक कॅरेक्टरिस्टिक आपल्याला माहिती आहे की एव्हरी पॉइंट ऑन द नंबर लाईन is associated with a single point and every point is associated with a single number. म्हणजे प्रत्येक नंबर साठी एक पॉइंट आणि प्रत्येक पॉइंट साठी एक नंबर हा असतोच.
याला आपण 1 to 1 करस्पॉन्डन्स असं म्हणतो. म्हणजे एकासिक संगती, जितके बिंदू तितके नंबर आणि जितके नंबर तितकेच बिंदू, या असं आपण ह्याला म्हणतो. अशी जी लाईन असते त्या लाईनला आपण म्हणणार आहे नंबर लाईन. तर या नंबर लाईन वर जे पॉइंट्स आहेत त्या पॉइंटच्या रिलेटेड जे नंबर असतात त्याला आपण म्हणतो कोऑर्डिनेट ऑफ द पॉइंट. आता समजा आपल्या जवळ इथं पॉइंट्स आहेत. कोऑर्डिनेट ऑफ अ पॉइंट इज द नंबर related to the point on the number line. Suppose that we have a point A. This is point A and we can see that -5 is related to this point A and therefore coordinate of point A is -5. Similarly, the number -3 is related to point B and therefore coordinate of point B is -3. Then number -2 is related to point C and therefore we say that the coordinate of point C is -2. Then origin O, हा दरवेळेला आपण ओरिजिनला O असंच इंडिकेट करतो and we say that the coordinate of point O is 0. The coordinate of point O is 0 and the coordinate of point D is 1. Coordinate of point D is 1. Then the coordinate of point E is 3. Why 3? Because the number 3 is related to point E and therefore we say that the coordinate of the point E is 3. So this is how every point is related to a number and every number is related to a point and therefore there is 1 to 1 correspondence between the point and a coordinate. म्हणजे प्रत्येक बिंदू आणि त्या बिंदूशी संबंधित असलेला पॉइंट आणि त्या पॉइंटशी संबंधित असलेला एक नंबर यांच्यामध्ये 1 to 1 करस्पॉन्डन्स असतं, म्हणजे एकासिक संगती असते. तर ह्याला हे आहे रिलेशन पॉइंट आणि कोऑर्डिनेटचं. आता आपल्याला बघायचं आहे की ह्या पॉइंट आणि कोऑर्डिनेट आपल्याला जर माहित असतील तर त्यावेळेला आपण त्यांच्यातलं डिस्टन्स कसं काढू शकतो ते आपल्याला आता समजून घ्यायचंय. तर त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा नंबर लाईन काढावी लागेल. आपल्याला इथं काय करायचं आहे आता की वी वॉन्ट टू फाइंड द डिस्टन्स बिटवीन एनी टू पॉइंट्स ऑन द गिवन नंबर लाईन अँड द डिस्टन्स बिटवीन एनी टू पॉइंट्स is obtained by subtracting the smaller coordinate from the larger coordinate. म्हणजे आपण या पॉइंट जे दोन पॉइंट आपण विचारात घेतो त्या दोन पॉइंट विचारात घेतल्यानंतर त्या दोन पॉइंटच्या मोठ्या कोऑर्डिनेट मधून आपल्याला छोटा कोऑर्डिनेट वजा करायचा म्हणजे आपल्याला त्या पॉइंट मधलं डिस्टन्स मिळते. आणि एक विशेष गोष्ट याच्यासाठी आहे की द डिस्टन्स बिटवीन एनी टू पॉइंट इज अ नॉन निगेटिव्ह रियल नंबर. means it is always a positive number or it can be a zero. It can be zero म्हणजे जर का दोन पॉइंट कोइन्साइडच होत असतील एकमेकांवर ते वेगळे नसतीलच तर त्यावेळेला त्या पॉइंट मधलं डिस्टन्स 0 असेल. पण जर पॉइंट मधलं डिस्टन्स 0 नसेल तर डेफिनेटली ते निगेटिव्ह असणार नाही, ते कोणता ना कोणता तरी पॉझिटिव्ह नंबरच असेल. सो द डिस्टन्स बिटवीन एनी टू पॉइंट इज अ नॉन निगेटिव्ह रियल नंबर. Now let us see how to find the distance between two given points. Suppose that we have a number line like this and we want to find the distance of DE from this number line. Then the formula for this is greater coordinate minus smaller coordinate. हा आपला फॉर्म्युला फिक्स आहे, दरवेळेला आपण हाच फॉर्म्युला वापरणार आहे, ग्रेटर कोऑर्डिनेट मायनस स्मॉलर कोऑर्डिनेट. आता या फिगरला जर का आपण नीट ऑब्झर्व केलं तर आपल्याला समजेल की दिस इज पॉइंट E and this is point D and this point E is on the right hand side. The point on the right hand side has a greater coordinate and point on the left hand side has a smaller coordinate and therefore distance of DE is equal to 3 minus 1, that is equal to 2. Now let us take one more example. Find the distance of DC. Again the formula is same. This is point D and this is point C. This point is C and we want to find the distance between these two points. Then formula is greater coordinate minus smaller coordinate and in this case the greater coordinate is 1 and smaller coordinate is -2. So the value will be 1 minus of -2, that is equal to 1 plus 2, means it is equal to 3. So distance between these two points is 3 unit. आपण जर हे असं जरी मोजलं तरी आपल्याला समजेल की हे 1 हे 2 आणि हे 3 युनिट डिस्टन्स आहे असं आपल्याला लक्षात येईल. नाउ लेट अस टेक वन मोर एक्झाम्पल, डिस्टन्स ऑफ OB.
हा पॉइंट आहे O is a origin and B is the point on the left hand side of this origin, so it has a smaller coordinate and therefore distance of OB is equal to 0 minus of minus 3, that is equal to 0 plus 3, means it is equal to 3. Again the distance between these 2 points is 1, 2 and 3 unit. So this is how we can find the distance between 2 points. And if the coordinates of both the points are negative, then how to find the distance? Suppose that we have to find the distance of AC. So here the coordinate of point is point C is minus 2 and the coordinate of point A is minus 5. तर जो पॉइंट राईट साइडला असतो त्याचा कोऑर्डिनेट मोठा, जो पॉइंट लेफ्ट साइडला असतो त्याचा कोऑर्डिनेट छोटा. निगेटिव्ह नंबर जर असतील तर त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की -2 इज ग्रेटर दॅन -5 अँड देअरफॉर डिस्टन्स ऑफ AC इज इक्वल टू -2 minus of -5, that is equal to -2 plus 5, means again it is equal to 3. So here if we see the figure, then also we can see that distance between AC is equal to 1, 2 and 3 units. So this is how we can use the same formula to find the distance between any 2 points. The formula is greater coordinate minus smaller coordinate. Now let us learn one more concept, that is betweenness. त्याला मराठीत म्हणतात दरम्यानता. दरम्यानता काय असते किंवा betweenness काय असतो? तर ही जी betweenness आहे हे आपल्याला विचारात घ्यायची आहे 3 पॉइंट साठी. If P, Q and R are 3 distinct collinear points, then there are 3 possibilities. आता याच्यामध्ये शब्द आलेला आहे कोलिनियर पॉइंट्स. आता कोलिनियर पॉइंट्स म्हणजे काय असतं, तर इफ द 3 पॉइंट्स आर ऑन द सेम लाईन देन दे आर नोन एज कोलिनियर पॉइंट्स. म्हणजे अशी एक लाईन आहे आणि या एका लाईनवर असे 1, 2 आणि 3 पॉइंट एकाच लाईनवर आहेत, तर या पॉइंटला आपण म्हणतो ते पॉइंट्स कोलिनियर आहेत. पण समजा अशी एक लाईन आहे आणि या लाईनच्या बाहेर एखादा पॉइंट असेल आणि 2 पॉइंट हे लाईनवर असतील, तर आपल्याला समजतं की हे जे 3 पॉइंट आहेत ते एका लाईनवर नाहीत, म्हणजे ते आर नॉन कोलिनियर. सो लेट अस सी व्हॉट इज द कंडिशन फॉर 3 कोलिनियर पॉइंट्स PQR. द फर्स्ट कंडिशन इज दॅट आयदर द पॉइंट Q इज बिटवीन P अँड R, म्हणजे इथं Q पॉइंट जो आहे तो P आणि R च्या दरम्यान आहे. दुसऱ्या केस मध्ये पॉइंट R is between P and Q, and in the third case the point P is between R and Q. म्हणजे एक either point P is in between Q and R, or point Q is between P and R, or point R is between P and Q. एकतर P मध्ये असेल किंवा Q मध्ये असेल किंवा R मध्ये असेल आणि उरलेले जे 2 पॉइंट आहेत ते उजवीकडे डावीकडे असतील. तर या 3 पेक्षा वेगळी कोणतीही शक्यता असणार नाही. P मध्ये किंवा Q मध्ये किंवा R मध्ये आणि उरलेले 2 पॉइंट 2 वेगवेगळ्या बाजूला. अशी जी केस असते त्याला आपण म्हणतो बिटवीननेस. तर या बिटवीननेस साठी एक कंडिशन आहे, इफ डिस्टन्स ऑफ PQ प्लस डिस्टन्स ऑफ QR इज इक्वल टू डिस्टन्स ऑफ PR, then it is said that points Q is between P and R and the betweenness is indicated as P dash Q dash R. म्हणजे काय की जर PQ आणि QR या दोघांची बेरीज PR इतकी असेल तर आपण म्हणतो की हा जो Q पॉइंट आहे दोन्हीकडे आलेला आहे. Q पॉइंट इथे आलाय, इथे आलाय, तर हा जो Q पॉइंट आहे तो P आणि R च्या मध्ये आहे, दरम्यान आहे. म्हणजे हा एक सेगमेंट आहे PQ आणि याला नाव देऊ आपण PQ आणि हा एक सेगमेंट आहे QR. तर या दोघांची बेरीज म्हणजे या PQ समजा व्हॅल्यू घेतली 2 आणि QR ची व्हॅल्यू घेतली 6, या दोघांची जर का बेरीज केली आपण तर ती PR इतकी आली, म्हणजे हे जर का 8 असेल तर आपण म्हणणार की देयर इज बिटवीननेस, otherwise there is no betweenness between the given points. समजा आपण असा विचार केला हे पॉइंट PQ असा आहे आणि हा पॉइंट QR असा आहे, हे PQ आणि हे QR असं जर असेल तर आपल्याला क्लिअर कळेल की हे जे अंतर आहे या दोन्ही पेक्षा कमी आहे. म्हणजे हे अंतर घेतलं 2,
हे अंतर घेतलं 6, तर डेफिनेटली हे अंतर हे 6 आणि 2 8 पेक्षा कमीच असेल. 8 पेक्षा कमी म्हणजे ते कितीही असू शकते, ते 7 असेल, 6 असेल किंवा त्याच्यापेक्षा किती कमी जास्त असू शकते, पण ते डेफिनेटली 8 असणार नाही किंवा 8 पेक्षा जास्त असणार नाही. अशा वेळेला आपण काय म्हणणार, देयर इज नो बिटवीननेस in the points P, Q and R. But here in this case there is betweenness in points P, Q and R. म्हणजे betweenness जर पाहिजे असेल आपल्याला तर याच्यामध्ये दोन कंडिशन असतात betweenness साठी. एक तर आहे पहिली केस म्हणजे की P, Q and R are collinear. हे कोलिनियर असले पाहिजे. आणि दुसरी गोष्ट असली पाहिजे की PQ प्लस QR इज इक्वल टू PR. असं जर असेल तर आपण काय म्हणणार की PQ and R are having betweenness. These 3 points are having betweenness means Q is between P and R. आता कोणता पॉइंट कोणत्या दोघांच्या मध्ये आहे कसं ओळखायचं, तर दोन्हीकडे आलेला जो पॉइंट असतो तो पॉइंट म्हणजे त्या दोघांच्या दरम्यान असलेला पॉइंट किंवा बिटवीन पॉइंट आहे. आपल्याला समजायची फिगर काढायची असेल तर आपण फिगर कशी काढू शकतो, एक अशी लाईन काढायची आणि लाईन काढल्यानंतर आपल्याला जो मधला पॉइंट आहे तो इथं दाखवायचा आहे Q आणि इकडे दाखवला P, इकडे दाखवला R. तुम्ही ही सेम फिगर अशी सुद्धा दाखवू शकता, मध्ये पॉइंट घेतला Q आणि पॉइंट R इकडे आणि पॉइंट P इकडे असे घेता येतं, असे घेता येतं, दोन्ही सुद्धा बरोबर आहे. तर याला आपण म्हणणार either P dash Q dash R or it can be written as R dash Q dash P, one and the same. P dash Q dash R म्हणा का R dash Q dash P म्हणा, ते दोन्हीचा अर्थ एकच होतो. याला म्हणायचं बिटवीननेस किंवा दरम्यानता. तर अशी ही एक नवीन कन्सेप्ट आपण आज पाहिली. तर हा जर का व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर आपण पुढचा जो पार्ट आहे तो पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.